नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण बनवूया गोड भगर। त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी भगर, 1 वाटी साखर, 1 वाटी शेंगदाणा आणि थोडा सुका मेवा, काजू, बदाम, पिस्ता आणि हे थोडे मनुके। कढईमध्ये भगर भाजून घेऊया। भगर भाजल्याने पिठळ अशी लागत नाही आणि सुटसुटीत होते। भगर ही माझी भाजून झाली। आता भगर काढून घेते आणि शेंगदाणे भाजायला टाकते। शेंगदाणे भाजून झालेत। भगर आपण स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेऊया। यामध्ये जी बारीक रेती असते ती राहते खाली। भगर अशी धुतल्याने रेती जी असते ती खाली राहते। एखादा खडा वगैरे काय असेल तर। आता ही 3 वेळा मी भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तूप घातले आणि ही धुतलेली भगर आपल्याला त्या तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे। या तुपामध्येच आपण सुका मेवा पण भाजून घ्यायचा आहे। हे तुपामुळे भाजल्याने चिकट होत नाही, अशी सुट्टी सुट्टी होते। आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालू। ही 1 वाटी साखर घालूया आता। आणि आपण जे शेंगदाणे भाजले होते त्याचा हा बारीक करून घेतलेला कूट, थोडंसं मीठ, चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून टाकूया। हे सर्व एकदा हलवून घेऊया। 10 मिनिट ह्याला कमी गॅसवर झाकून ठेवूया। 10 मिनिट झालेत, आपण झाकण काढूया। ही आपली भगर शिजलेली आहे आणि जास्त चिकट ही झालेली नाही, अशी सुट्टी सुट्टी झाले। आता आपण हिला काढून घेऊया। गॅस बंद करते। ही गोड भगर बनवून आपली तयार झालेली आहे। ही दुधासोबत खायला खूप छान लागते। तुम्ही अशीही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार। ही उपवासासाठी झटपट तयार होणारी रेसिपी आहे। एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे ही। आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।